So today we are going to start with the topic name useful and harmful microbes from the science part. This is our 8th topic basically in our book. It is chapter number 8. But it is third topic of the biology. We have, or the science part 2. We have studied 2 topics before this particular topic. First one was obviously classification of plants. Okay, and in second topic we have studied about the energy flow in an ecosystem. So basically we are dealing with the biology and environmental sciences. Now the third topic, slightly different and very important one, is the useful and harmful microbes. But before going to study the useful and harmful microbes, we must understand about the microbes. First of all, we should understand what is meant by microbes. So let's try to understand what is meant by microbes. So microbes are extremely small, special type of living organisms which can only be seen by using equipment like microscope. हे अतिशय स्मॉल स्पेशल टाईपचे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत जे आपण आपल्या नेकेड आईजने म्हणजे उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. फॉर सीइंग देम वी रिक्वायर अ स्पेशल टाईप ऑफ इक्विपमेंट्स कॉल्ड मायक्रोस्कोप. मायक्रोस्कोप शिवाय आपल्याला त्यांना पाहता येणार नाही. इतके टायनी आहे, इतके स्मॉल आहेत, पण हे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत. बट दे आर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, व्हेरी स्मॉल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. Generally, they are parasitic in nature. That means they feed on the other organisms. दुसऱ्या ऑर्गॅनिझमच्या बॉडीज वरती ते फीड करतात, डिपेंड करतात. ओके, सो त्यांचं कॅरेक्टर काय आहे, ते पॅरासायटिक इन नेचर मध्ये जनरली, म्हणजे ते दुसऱ्या ऑर्गॅनिझम वरती फीड करतात, दुसऱ्या ऑर्गॅनिझम कडनं आपलं फूड मिळवतात. बट हे एक्स्ट्रीमली स्मॉल असतात, एक्स्ट्रीमली स्मॉल आहेत, स्पेशल टाईप ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत आणि त्यांना पाहण्यासाठी आपल्याला मायक्रोस्कोपची आवश्यकता लागते. Now we have seen different types of the microorganisms. Different types of the microorganisms, that is bacteria, viruses, protozoa, etc. अशा वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोऑर्गॅनिझम्स ऑलरेडी आपण स्टडी केले आहेत लास्ट इयरला क्लासिफिकेशन ऑफ मायक्रोब्स नावाचा टॉपिक होता तुम्हाला 8th मध्ये. फर्स्ट वन वॉज द क्लासिफिकेशन ऑफ मायक्रोब्स टॉपिक. And we have seen different types of the microbes. Fungus हे सुद्धा मायक्रोब्स आहे, algae हे सुद्धा मायक्रोब आहे एक प्रकारचं. ह्या सगळ्यांचा स्टडी आपण लास्ट इयरला केलेला आहे. प्रोटिस्ट हे सुद्धा मायक्रोब्स आहेत. सो हे जे सगळे मायक्रोब्स आहेत ना बाळांनो, जनरली आपला एक समज आहे की सगळे मायक्रोऑर्गॅनिझम्स, सगळे सूक्ष्मजीव मराठीमध्ये बोलायचं झालं तर आर हार्मफुल टू अस. बट रियालिटी तशी नाही आहे. सम ऑफ देम आर ऑल्सो युजफुल टू us and some of them are harmful to us. So some of the microorganisms are useful to us and some are harmful. ओके, सो काही मायक्रोऑर्गॅनिझम्स हे आपल्याला युजफुल आहेत, काही आपल्याला हार्मफुल सुद्धा आहेत. ठीक आहे, सो वी आर गोइंग टू स्टडी द युजफुल ॲज वेल ॲज हार्मफुल मायक्रोऑर्गॅनिझम्स. सो फर्स्ट पॉइंट आपल्याला जो पाहायचा आहे तो म्हणजे युजफुल मायक्रोऑर्गॅनिझम्स आपण स्टडी करणार आहोत. ठीक आहे, सो वी आर गोइंग टू सी द युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स. आणि त्यामध्ये तुम्हाला पहिला जो पाहायचा आहे तो म्हणजे लॅक्टोबॅसिली. फर्स्ट मायक्रोऑर्गॅनिझम्स which you are going to see is a lactobacilli.
जो फर्स्ट लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, जो स्मॉल आहे की नाही, बट युजफुल आहे आपल्याला, म्हणजे जो मायक्रोब आहे बट युजफुल आहे आपल्याला, तो म्हणजे लॅक्टोबॅसिली. लॅक्टोबॅसिलीचं फंक्शन काय आहे, कशा प्रकारे युजफुल आहे, या सगळ्या गोष्टी आज आपल्याला शिकून घ्यायची. सो सी, फर्स्ट थिंग अबाउट द लॅक्टोबॅसिली इज, पहा चला आपण पाहूयात पहिल्यांदा कुठे मिळेल लॅक्टोबॅसिली. एक छोटीशी ऍक्टिव्हिटी आहे ती करायची आपल्याला. बघा, स्मिअर अ ड्रॉप ऑफ फ्रेश बटर मिल्क ऑन अ ग्लास स्लाइड, stain it with a methylene blue and put a cover slip over it. Observe the smear under the 10x objective of the compound microscope and then with the more powerful 60x objective. Did you notice the blue rod-shaped organism moving around? They are lactobacilli, a kind of bacteria. They are minute and rectangular in shape. Lactobacilli are anaerobic bacteria, that is they can produce energy without the use of oxygen. See, मला ऍक्टिव्हिटी रीड करून दाखवण्याचं रिझन असंच आहे की आपल्याला ऍक्च्युअल मध्ये समजलं पाहिजे की कशा प्रकारे आपल्याला तो लॅक्टोबॅसिली जो आहे तो पाहता येऊ शकतो. सो फर्स्ट थिंग तुम्हाला काय करायची, यू हॅव टू टेक अ ड्रॉप ऑफ अ बटर मिल्क जे आहे आपल्याकडं आहे की नाही, त्या बटर मिल्कचं आपल्याला काय करायचं, एक ड्रॉप घ्यायचा आहे ऑब्विसली ग्लास स्लाइडवरती. ग्लास स्लाइड म्हणजे काचेची चिप असते, त्या काचेच्या चिपवरती. सपोज दिस इज अ ग्लास स्लाइड, ही ग्लास स्लाइड आहे, तुम्ही याच्यावरती एक बटर मिल्कचा ड्रॉप घेतला असा, you have taken a drop over it and then stain it with the methylene blue. methylene blue ने स्टेन करायचं आहे. स्टेन म्हणजे तुम्हाला सांगतो मी, जो मायक्रो ऑर्गॅनिझम आपण पाहतो तो आपल्याला व्यवस्थित दिसावा यासाठी आपण त्याच्यामध्ये एक एजंट वापरतो, एक केमिकल वापरतो, त्याला आपण म्हणतो स्टेन, जेणेकरून ते जे ऑर्गॅनिझम आपण पाहतोय ते आपल्याला क्लिअरली विजिबल होईल अंडर द मायक्रोस्कोप. आपण मायक्रोस्कोप खालीच पाहणार आहे, बट त्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक स्टेन वापरतो. इथे जे स्टेन तुम्ही वापरताय ते आहे मिथिलीन ब्ल्यू. द स्टेन विच वी यूज हिअर इज मिथिलीन ब्ल्यू, ते आपण त्याच्यामध्ये ऍड करतो आणि याच्यावर कव्हर स्लिप टाकायचंय. लक्षात घ्या, याच्यावर कव्हर स्लिप टाकायचं, झाकण ठेवायचं, छोटी चिप असते काचेची पातळ, ती ठेवली त्याच्यावरती आणि मग ही चिप जी आहे ती ऑब्झर्व करणार आहे आपण अंडर द कंपाऊंड मायक्रोस्कोप. मायक्रोस्कोप करतो, मायक्रोस्कोपचे वेगवेगळे टाइप्स असतात, देर आर डिफरंट टाइप्स ऑफ द मायक्रोस्कोप. जो आपल्याकडे कॉमन जनरली भेटतो आपल्या लॅबोरेटरीजमध्ये वगैरे, तो आहे कंपाऊंड मायक्रोस्कोप. त्या कंपाऊंड मायक्रोस्कोपमध्ये हा जो मायक्रो ऑर्गॅनिझम आहे हा आपल्याला मोठा होऊन दिसणार आहे, मल्टिप्लाय होऊन दिसणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला किती पट मल्टिप्लाय करून पाहायचं ते पण आपल्याकडे असतं स्केल, आहे की नाही. सो आपण 10x खाली पाहिलं तर आपल्याला 10 पट मोठा दिसेल, 60x खाली पाहिलं तर आपल्याला 60 टाइम्स बिगर दिसेल. कळते का? सो आपल्याला ते अंडर द कंपाऊंड मायक्रोस्कोप ऑब्झर्व करायचं, कळते सर्वांना. आणि असं केल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये पहा सर्वांनी लक्ष द्यायचे, अंडर द कंपाऊंड मायक्रोस्कोप काय दिसेल, रेड रॉड शेप रेक्टँग्युलर काय दिसेल, बॅक्टेरिया दिसेल. सो पहा, रेड रॉड शेप रेक्टँग्युलर काय दिसेल, बॅक्टेरिया. इट इज नथिंग बट द लॅक्टोबॅसिली. हा रेड रॉड शेप रेक्टँग्युलर बॅक्टेरिया जो आहे तो म्हणजेच काय बघा सांगा चला पटकन, लॅक्टोबॅसिली आहे. आपल्याला तो मूग कचरा दिसेल त्याच्यामध्ये, इथे लक्षात सर्वांच्या. आणि ऑब्विसली मायन्यूट असणारे, खूप मायन्यूट म्हणजे खूप लहान असणारे, मूव्हिंग असणारे. सो मायन्यूट अँड मूव्हिंग असेल. त्याचबरोबरीने हा जो बॅक्टेरिया आहे हा अनएरोबिक बॅक्टेरिया आहे. दिस बॅक्टेरिया इज अनएरोबिक बॅक्टेरिया, that is it produces energy, without the help of oxygen. Okay, so this is anaerobic bacteria, that is it produces energy without the help of oxygen. म्हणजे ऑक्सिजनच्या हेल्प शिवाय ते एनर्जी प्रोड्यूस करतात. दॅट इज व्हाय दे आर अनएरोबिक इन नेचर. म्हणजे एनर्जी प्रोड्यूस करावी लागते बॅक्टेरियाला सर्वाइव्ह करण्यासाठी, जगण्यासाठी.
आणि ती एनर्जी प्रोड्यूस करत असताना त्यांना ऑक्सिजनची आवश्यकता लागत नाही, म्हणून आपण त्यांना म्हणतोय काय सांगा, ते अनएरोबिक बॅक्टेरिया आहेत. दे आर द अनएरोबिक बॅक्टेरिया, दॅट इज इट प्रोड्युसेस एनर्जी विदाउट द हेल्प ऑफ ऑक्सिजन. इज इट क्लिअर? सो तुम्हाला कंपाऊंड मायक्रोस्कोप खाली रेड कलर, आता रेड कलर म्हणजे ते त्या मिथिलीन ब्लूमुळे झाले, रॉड शेप रेक्टँग्युलर बॅक्टेरिया पाहायला मिळतील, जे मायन्यूट असतील, खूप लहान असतील, मूव्हिंग असतील, मूव्ह होत असतील. ठीक आहे, दे आर अनएरोबिक इन नेचर, दॅट इज दे प्रोड्युसेस एनर्जी विदाउट द हेल्प ऑफ ऑक्सिजन. ऑक्सिजनच्या हेल्प शिवाय ते काय करतात, एनर्जी प्रोड्यूस करतात. आपण शिकतोय लॅक्टोबॅसिली. थोडंसं पुढे झालेलं आपण लॅक्टोबॅसिली कुठे असतं, काय असतं पहा. देयर इज अ क्वेश्चन, सी इन युअर बुक्स, हाऊ इज योगर्ट मेड फ्रॉम मिल्क? What exactly happens in this process? Very important. त्याच क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला मिळेल. योगर्ट हे कसं बनतं मिल्क पासून? योगर्ट म्हणजे काय? दही, सर्वांना माहिती आहे. योगर्ट हे कसं बनतं मिल्क पासून? ऍक्च्युअली काय होतं? आणि तुम्ही म्हणाल सर मग ह्याच्यामध्ये लॅक्टोबॅसिलीचा काय संबंध आला? यस, लॅक्टोबॅसिली इज रिस्पॉन्सिबल फॉर द प्रोडक्शन ऑफ योगर्ट. म्हणजे योगर्ट जे असतं, दुधापासून दही बनवण्याच्या प्रोसेसमध्ये सगळ्यात महत्वाचं काम असतं कुणाचं? लॅक्टोबॅसिलीचं. सो काय असते प्रोसेस ऑफ प्रोडक्शन ती आता आपण पाहूया. बघा, द लॅक्टोबॅसिली कन्व्हर्ट लॅक्टोज, द शुगर इन द मिल्क, इनटू द लॅक्टिक ऍसिड. दिस प्रोसेस इज कॉल्ड fermentation. As a result, the pH of the milk decreases, causing coagulation of the milk proteins. Thus, milk proteins are separated from other constituents of the milk. This is what happens when the milk changes into the yogurt. Yogurt has a specific sour taste due to the lactic acid. The low pH destroys harmful microbes present in the milk. पहा, आता तुम्हाला सगळी प्रोसेस सांगतो, एक लक्ष लावून द्या. मिल्क कंटेन्स, जे दूध असतं ना आपल्याकडं, मिल्क कंटेन्स शुगर, मिल्क मध्ये शुगर असते, दॅट इज लॅक्टोज. लक्षात घ्या. बघा, मिल्क जे असतं ना आपल्याकडे येणार, त्या मिल्क मध्ये लॅक्टोज नावाची शुगर असते. कोणती शुगर असते? लॅक्टोज नावाची शुगर असते. बर, आता हे जे लॅक्टोबॅसिली काय करतं? लॅक्टोबॅसिली कन्वर्ट्स, मग तुम्हाला कळेल तो हार्मफुल आहे का कसा आहे. लॅक्टोबॅसिली कन्वर्ट्स लॅक्टोज इनटू द लॅक्टिक ऍसिड. लॅक्टोबॅसिली कन्वर्ट्स लॅक्टोज इनटू द लॅक्टिक ऍसिड. लॅक्टोबॅसिली काय करते? लॅक्टोजला लॅक्टिक ऍसिड मध्ये कन्वर्ट करते. लक्षात घ्या, लॅक्टोजचं कन्वर्जन, लॅक्टोज हे शुगर होतं, त्याचं कन्वर्जन लॅक्टिक ऍसिड मध्ये झालं. ऍसिड बनलं मिल्क मध्ये. नाव ऍसिड बनल्यामुळे काय झालं? पीएच ऑफ द मिल्क डिक्रीजेस, कारण ऍसिडचा पीएच लो असतो. पीएच ऑफ मिल्क डिक्रीजेस, मिल्कचा पीएच डिक्रीज होतो आणि त्यामुळे मिल्क मधले प्रोटीन्स वेगळे व्हायला लागतात फ्रॉम द रिमेनिंग पार्ट. कळतंय ना? रिमेनिंग कन्स्टिट्युएंट. coagulation of milk proteins occurs. Coagulation of milk proteins occurs. मिल्क मध्ये असणाऱ्या प्रोटीन्सचं कोॲग्युलेशन होते. कोॲग्युलेशन होणे म्हणजे काय? मिल्क मध्ये असणारे प्रोटीन्स वेगळे व्हायला लागतात, सेपरेट व्हायला लागतात बाकीच्या कन्स्टिट्युएंट पासून. कळतंय का? Thus, proteins are separated from remaining milk constituent. Thus, proteins are separated from remaining milk constituent. म्हणजे जे बाकीचे मिल्क कन्स्टिट्युएंट आहेत त्यांच्यापासून प्रोटीन्स काय होतात? सेपरेट होतात. यालाच आपण म्हणतो मिल्कचं कशामध्ये कन्वर्जन झालं? योगर्ट मध्ये, की नाही? सो अशा प्रकारे योगर्ट इज फॉर्म.
लक्षात घ्या, अशा प्रकारे योगर्ट फॉर्म होतं. मग आता मला सांगा तुम्ही, आहे की नाही, की लॅक्टोबॅसिली युजफुल आहे का हार्मफुल आहे? युजफुल आहे, कारण लॅक्टोबॅसिलीमुळेच योगर्ट फॉर्म होते. लॅक्टोबॅसिलीमुळे तुम्हाला दही खायला मिळते, आपण दही खाऊ शकतो, कारण लॅक्टोबॅसिली काय करते, लॅक्टोजचं कन्व्हर्जन कशामध्ये करते, लॅक्टिक ऍसिडमध्ये. इज इट क्लिअर? नाउ द नेक्स्ट important thing, due to low pH, other harmful microorganisms get destroyed due to the low pH. म्हणजे लो pH मुळे बाकीचे जे हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते डिस्ट्रॉय होतात, गेट डिस्ट्रॉयड. इज इट क्लिअर? सो ड्यू टू द लो pH other harmful microorganisms get destroyed. सो जे दही बनतं, जे योगर्ट बनतं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट असणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, योगर्टला सोर टेस्ट असते. योगर्ट हॅज sour taste due to lactic acid. लॅक्टिक ऍसिडमुळे जे योगर्ट असतं आपल्याकडं, त्या योगर्टला कशी टेस्ट असते, सोर टेस्ट असते. सो इन शॉर्ट कशा प्रकारे योगर्ट फॉर्म होतं हे तुम्हाला इथे मी आता शिकवलं. कळतंय का? सो योगर्ट फॉर्म होण्यामागे सगळ्यात इम्पॉर्टंट रोल आहे कुणाचा, लॅक्टोबॅसिलीचा. इथे लक्षात सर्वांच्या. सो दिस इज वाय वी कॅन से दॅट द लॅक्टोबॅसिली इज अ useful microorganism or microbes. Okay, now one more important point about this is, nowadays there are probiotic yogurt or probiotic foodstuffs. म्हणजे आजकाल आपल्याला प्रोबायोटिक योगर्ट मिळतं किंवा प्रोबायोटिक फूडस्टफ्स पाहायला मिळतं. याचा अर्थ काय होतो, तर ह्यांच्यामध्ये काय असतं, आहे की नाही, in this useful microorganism like lactobacilli is added to yogurt or other foodstuffs which kills harmful bacteria like Clostridium in our alimentary canal. बघा, लक्षात घ्या, आजकाल हे खूप फेमस आहे, प्रोबायोटिक योगर्ट किंवा प्रोबायोटिक फूडस्टफ्स. बरोबर? तर हे प्रोबायोटिक योगर्ट किंवा प्रोबायोटिक फूडस्टफ्स काय आहेत, तर इन दिस फूडस्टफ्स द योगर्ट और द अदर फूडस्टफ्स द लॅक्टोबॅसिली इज ॲडेड. लॅक्टोबॅसिली ॲड केलं जातं. लॅक्टोबॅसिली ॲड केल्यामुळे जेव्हा आपण हे फूडस्टफ्स किंवा योगर्ट खातो तेव्हा आपल्या ॲलिमेंटरी कॅनलमध्ये काही हार्मफुल मायक्रोब्स असतात, लाईक क्लॉस्ट्रिडियम. हे खूप हार्मफुल आहे मायक्रोब, याला ते किल करून टाकतात. अँड दॅट इज वाय दिस इज व्हेरी युजफुल अँड व्हेरी पॉप्युलर नाउअडेज. हे प्रोबायोटिक योगर्ट किंवा प्रोबायोटिक फूडस्टफ्स हे खूप पॉप्युलर आहेत आजकाल. त्याचं रिझन हे आहे की ते काय करतात, आपल्या बॉडीमध्ये किंवा मिल्कमध्ये असणाऱ्या हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्सला, त्या फूडस्टफमध्ये असणाऱ्या हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्सला किल करून टाकतात. आर यू गेटिंग मी? सो अतिशय सिंपल आहे. प्रोबायोटिक योगर्ट किंवा प्रोबायोटिक फूडस्टफ्स म्हणजे काय, योगर्ट और फूडस्टफ्स विच कंटेन्स लॅक्टोबॅसिली विच किल्स द हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स और मायक्रोब्स लाईक क्लोस्ट्रिडियम. आता बऱ्याचदा आपल्या घरी सुद्धा किंवा आपले डॉक्टर सुद्धा आपल्याला सांगतात की जर आपल्या पोटामध्ये वगैरे जर पेन असेल, ॲब्डॉमिनल पेन असेल,
तर सांगतात टेक योगर्ट खायला सांगतात ना. घरचे पण आपल्या आई कधीतरी तुमच्या पोटात वगैरे दुखत असेल, ॲसिडिटी वगैरे झाली असेल तर आपल्याला योगर्ट देते. त्याचं रिझनच ते आहे, जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स किंवा मायक्रोब्स आहेत हार्मफुल, जे आपल्या स्टमकमध्ये क्रिएट झाले, लक्षात घ्या, इनडायजेशन होतं, अपचन होतं काहीतरी, म्हणजे आपल्या बॉडीमध्ये काहीतरी हार्मफुल मायक्रोब्स असतात. त्या हार्मफुल मायक्रोब्सला किल करण्यासाठी आपण काय खातो का सांगा, योगर्ट खातो. मग आपल्याला ॲब्डॉमिनल पेनपासून कम्फर्ट मिळतो, आपली पोटदुखी थोडीशी कमी होते ना. पाहिले तुम्ही बऱ्याचदा ऑब्झर्व केलेलं आहे, बरोबर. त्याचबरोबरीने आपण बाकीच्याही फूडस्टफ्समध्ये अशा प्रकारे हे लॅक्टोबॅसिली काय करू शकतो, ॲड करू शकतो, सो दॅट द ॲब्डॉमिनल पेन ऑर द हार्मफुल मायक्रोब्स इन द ॲब्डॉमिन कॅन बी किल. जे आपले ॲब्डॉमिन असतात त्याच्यामध्ये असणारे जे हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्स असणारे ते काय होतील, किल होतील. येते लक्षात सर्वांच्या. त्यानंतर आता असं काही नाही आहे की आपण फक्त योगर्ट खातो, ह्याच्यापासूनच जर आपण क्रीम वेगळी केली मिल्कपासून तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मिल्क प्रोडक्ट्स बनवता येऊ शकतात, लाईक चीज, बटर, घी, आहे की नाही. सो वेगवेगळ्या प्रकारचे आपण चीज मिल्क प्रोडक्ट्स हे प्रिपेअर करू शकतो बाय द फर्मेंटेशन ऑफ द मिल्क. फर्मेंटेशन होतं ना मिल्कचं, त्या फर्मेंटेशन पासून आपल्याला अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे मिल्क प्रोडक्ट्स प्रिपेअर करता येऊ शकतात, विच आर व्हेरी युजफुल टू अस, जे आपल्याला खूप काय आहेत, युजफुल आहे. ओके, सो आता आपल्याला तेच शिकायचं आहे. पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे आहे युजेस ऑफ लॅक्टोबॅसिली. वी आर गोइंग टू स्टडी द युजेस ऑफ लॅक्टोबॅसिली. लेट्स सी द युजेस. लॅक्टोबॅसिली नावाचा जो मायक्रोब आहे त्याचे युजेस काय काय आहेत, ठीक आहे. सो लेट्स सी द युजेस ऑफ लॅक्टोबॅसिली. प्रामुख्याने जो आपल्याला मिल्क मध्ये मिळतो त्याला म्हणायचं लॅक्टोबॅसिली. ओके, सो युजफुल म्हणायचे युजेस असले पाहिजे. Uses of lactobacilli. Okay. See, the first use. Various milk products like yogurt, buttermilk, ghee, cheese, shrikhand, etc. can be obtained by fermentation of milk. Okay. To obtain various milk products like yogurt, ghee, then cheese, shrikhand, etc. It can be obtained by fermentation of milk. Fermentation म्हणजे काय, आंबवणे, थोडक्यात आंबवणे मिल्क है ना. सो टू ऑब्टेन द वेरियस मिल्क प्रोडक्ट्स, योगर्ट, लाइक मिल्क प्रोडक्ट्स लाइक योगर्ट, घी, चीज, श्रीखंड, etc. obtained by the fermentation of the milk, we use the lactobacilli. So lactobacilliचा पहिला यूज तुम्हाला समजलेला आहे. हे सगळे प्रोडक्ट्स मिळवण्यासाठी आपल्याला घी, तूप मिळवायचे, आपल्याला चीज मिळवायचे, आपल्याला बटर मिळवायचे, आपल्याला श्रीखंड मिळवायचे, सगळं मिळवण्यासाठी आपल्याला अजून बरेचसे आहेत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे मिल्कचे प्रोडक्ट्स, खूप सारे प्रोडक्ट्स तुम्ही खाल्लेले असतील. ओके, यू ऑल नो द मिल्क प्रोडक्ट्स. देन लॅक्टोबॅसिली इज युजफुल फॉर द लार्ज स्केल प्रोडक्शन ऑफ सीडर, कोकोआ, पिकल्स ऑफ व्हेजिटेबल्स. लार्ज स्केल प्रोडक्शन of cider, cocoa, pickles of vegetables, etc. Large scale production of cider, cocoa, pickles of vegetables. म्हणजे जे लार्ज स्केल प्रोडक्शन आहे सीडरचं, कोकोआचं किंवा पिकल्स ऑफ व्हेजिटेबल्सचं, त्यासाठी सुद्धा लॅक्टोबॅसिली हे यूज केलं जातं.
Okay, then the next one, see, lactobacilli and some other useful microbes taken together are used to treat abdominal discomfort. म्हणजे तिसरा खूप इम्पॉर्टंट यूज आहे, टू ट्रीट abdominal discomfort. Abdominal discomfort, it is used to treat abdominal discomfort. Okay, so very important use आहे की नाही. आपल्याला जर पोट बरं करायचं असेल, पोटदुखी थांबवायची असेल, तर जनरली आपण काय करतो सांगा, लॅक्टोबॅसिली असणारं योगर्ट किंवा दुसरा एखादा फूड प्रोडक्ट ज्याच्यामध्ये लॅक्टोबॅसिली आहे असा आपण ईट करतो. ओके, देन द फोर्थ वन लिसन टू मी, द फोर्थ वन, leavened fodder to the domestic cattle like cows and buffaloes is fodder fermented with the help of lactobacilli. बघा, जे लिवन फॉडर असतं काऊचं आणि बफेलोचं, ते लॅक्टोबॅसिलीच्याच मदतीने प्रोड्यूस केलं जातं, फर्मेंटेशन केलं जातं लॅक्टोबॅसिलीच्या हेल्पने, आणि ते प्रोड्यूस केलं जातं. काय प्रोड्यूस केलं जातं? लिवन फॉडर. लिवन फॉडर म्हणजे काय आहे की तुम्ही कधी जे जनावर असतात त्यांचा गोठा पाहिला असेल तर तिथे आहे ना पेंड असतं, पेंड, सरकी पेंड, है ना, ऐकलं असेल तुम्ही कधीतरी. सो दॅट इज नथिंग बट द लिवन फॉडर ऑफ द cows and buffaloes, and that is produced with the help of lactobacilli by fermentation process. So to produce leavened fodder, of cows and buffaloes. Okay, to produce leavened fodder of cows and buffaloes. Cows आणि buffaloes leavened fodder तयार करण्यासाठी सुद्धा आपण लॅक्टोबॅसिलीचा यूज करतो. And the last one, the lactobacilli fermentation process is used to make wine and some types of the bread. It is also used to produce wine and some types of bread. Very important. It is used to produce wine and some types of the bread. म्हणजे वाईन प्रोड्यूस करण्यासाठी आणि ब्रेडचे काही टाइप्स प्रोड्यूस करण्यासाठी सुद्धा लॅक्टोबॅसिलीचा यूज केला जातो. कळते तुम्हाला? सो दीज आर द व्हेरियस युजेस ऑफ लॅक्टोबॅसिली. लॅक्टोबॅसिली हे पहिल्यांदा योगर्ट, घी, चीज, श्रीखंड अशा मिल्क प्रोडक्ट्स बनवण्यासाठी यूज केलं जातं. त्यानंतर सीडर, कोको पावडर, पिकल्स ऑफ व्हेजिटेबल्स बनवण्यासाठी, कधी कधी आपलं ॲब्डॉमिनल डिस्कम्फर्ट ट्रीट करण्यासाठी. त्यानंतर टू प्रोड्यूस द लिवन फॉडर ऑफ द काऊज अँड बफेलोज. काऊज आणि बफेलोजचं लिवन फॉडर तयार करण्यासाठी यूज केलं जातं. आणि त्याचबरोबरीने टू प्रोड्यूस वाईन अँड सम टाइप्स ऑफ द ब्रेड. वाईन आणि सम टाइप्स ऑफ द ब्रेड हे प्रोड्यूस करण्यासाठी सुद्धा आपल्याला हे यूज करता येतं. बघा, आता त्यांनी खाली तुम्हाला थोडासा रिसर्च करायला सांगितलंय. यू कॅन डू इट, तुम्ही करू शकता हे. हाऊ मेनी डिफरंट इंडस्ट्रीज डिपेंड अपॉन द लॅक्टोबॅसिली बॅक्टेरिया. ते म्हणतात ते कोणत्या कोणत्या इंडस्ट्रीज ह्या लॅक्टोबॅसिली बॅक्टेरियावरती डिपेंड आहे. इथंच मिळाली आन्सर. व्हेरियस मिल्क प्रोडक्ट इंडस्ट्रीज म्हणजे वेगवेगळ्या डेअरीजमध्ये मिल्क प्रोडक्ट्स बनतात ना, डेअरी इंडस्ट्री डिपेंड आहे याच्यावरती. डेअरी इंडस्ट्री, त्याचबरोबर सिडर इंडस्ट्री, कोको इंडस्ट्री, पिकल्स इंडस्ट्री आहे की नाही. त्याचबरोबर लिवन फॉडर प्रोड्यूस करणारी इंडस्ट्री, वाईन इंडस्ट्री, या सगळ्या डिपेंड आहेत ना याच्यावरती, लॅक्टोबॅसिलीवरती. सो व्हेरियस इंडस्ट्रीज आर डिपेंडेंट अपॉन द लॅक्टोबॅसिली. Which types of the cottage industries and factories can be started in the areas of abundant milk production? म्हणजे ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिल्क प्रोडक्शन आहे त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्या फॅक्टरीज स्टार्ट करता येऊ शकतात? हेच मिल्क प्रोडक्ट प्रोड्यूस करणाऱ्या फॅक्टरीज, वाईन प्रोड्यूस करणारी फॅक्टरी, सीडर प्रोड्यूस करणारी फॅक्टरी, कोको प्रोड्यूस करणारी फॅक्टरी. वी कॅन स्टार्ट द डिफरंट फॅक्टरीज इन दॅट एरिया. त्या एरियामध्ये आपण अशा प्रकारे वेगवेगळ्या फॅक्टरीज काय करू शकतो? स्टार्ट करू शकतो. सो आले सर्वांच्या लक्षात? आज आपण पहिला युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम स्टडी केला होता ज्याचं नाव आहे लॅक्टोबॅसिली. टुडे वी हॅव स्टडीड द फर्स्ट
useful microorganism or microbe which is named as lactobacilli. Some more useful microbes are there, and then we will see the harmful microbes. In the tomorrow's lecture, we will see very important useful microbe which is nothing but the rhizobium bacteria. Okay? उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत रायझोबियम बॅक्टेरिया. फॉर टुडे वी आर गोइंग टू स्टॉप हियर. आज तुम्ही लॅक्टोबॅसिली शिकलात. कुठे भेटतो? मिल्कमध्ये भेटतो. तो लॅक्टोजचं कन्व्हर्जन लॅक्टिक ॲसिडमध्ये करतो. त्याचे युजेस सगळ्या गोष्टी आज शिकवलेल्या आहेत. रिमेनिंग पार्ट विल सी इन द नेक्स्ट लेक्चर. ओके? सो फॉर टुडे वी स्टॉप हियर. थँक यू.